हाय फ्रेंड्स, नमस्कार. तुमचं माझ्या ज्योतिदेव किचन चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे इन्स्टंट गुलाबजामुन. चला तर बघू आपण त्याची रेसिपी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असं सपोर्ट करत राहा. चला बघू आपण इन्स्टंट गुलाबजामुनची रेसिपी. हे पॉकेट घेतलेलं आहे मी इन्स्टंट गुलाबजामुनचं. 200 ग्रॅमचं पॅक घेतलेलं आहे. आणि त्यासाठीच साखरेचा पाक बनवण्यासाठी ही साखर घेतलेली मी 400 ग्रॅम. वाटीने 2 वाट्या साखर घेतलेली आहे. आता याची आपण चाचणी बनवणार आहे, पाक बनवणार आहे. एका भांड्यामध्ये टाकणार मी 400 ग्रॅम साखर. पाणी ॲड करणार आहोत आपण यामध्ये 1.5 ग्लास. आता आपण चाचणी बनवायला ठेवलेली आहे. हे पॅकेट घेतलेले मी 200 ग्रॅमचं इन्स्टंट गुलाबजामुनचं. आणि याला मी आधी थोडंसं काढून घेतलेलं आहे, कारण खूप दिवसाचं असते ते पॅकेट वगैरे, तर आपण थोडं काढून घ्यायचं. आणि यामध्ये दमादमानं पाणी ॲड करायचं. आता आपण एकदम पाणी नाही ॲड करायचं जास्तीचं. आणि इतक्याचा घट्ट गोळा करून घ्यायचा. बघा फ्रेंड्स, या प्रकारे आपल्याला याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि आपण याला 10 मिनिटं रेस्ट करू देणार या गोळ्याला. यामध्ये वेलची पावडर ॲड करणार अर्धा चम्मच. 1.5 ग्लास पाणी टाकलं होतं मी. आणि साधारण 400 ग्रॅम साखर टाकली होती. ही केसर ॲड करणार. हे आपले 10 मिनिट रेस्ट करून झालेलं आहे. आणि आता मी थोडंसं ऑइल हाताला लावून घेतलेलं आहे या प्रकारे. आणि आता आपण याचे छानपैकी छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊ जामुनचे. मग कढाई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता कढाई गरम करून घेणार. आणि या प्रकारे पाक आपला चांगल्यापैकी उकडून रेडी आहे. आणि जामुनी बनवून रेडी आहे. आता पण मी तेलामध्ये फ्राय करून घेणार. या प्रकारे बनवून रेडी आहे. आणि फक्त 10-15 मिनिटातच बनणारी झटपट रेसिपी आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. आणि एखाद्या वेळेस आपल्याकडे गेस्ट वगैरे आले आहेत तर आपण बाहेरून स्वीट आयटम ना आणता आपण 10-15 मिनिटात बनवू शकतो. बंद करा. फ्रेंड्स, आपलं पाक बनवून एकदम रेडी आहे. आणि आता मी ऑइल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं एकदा. तुम्ही यात तूप घी काही पण वापरू शकता. डाटा वनस्पती घी. मी ऑइलच वापरलेले, तेलच. पण आपण बिना स्मेलवालं वापरायचं, कारण स्मेलवालं वगैरे असलं नाही एखादं खूप डार्क स्मेलवालं ऑइल तर मग जामुनला वास येतो त्याने. ऑइल चांगलं गरम नाही झालेलं अजून. चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचं आपण आता हे ऑइल जास्त चांगलं गरम करून घ्यायचं एकदा. आणि मग गॅस कमीवरती ठेवायचा, झिरोवरती. आणि दमादमानी होऊ द्यायची जामुन, जेणेकरून आतमध्येपर्यंत एकदम छानपैकी होतात ते. आणि वरतून जळत पण नाही. अलगद त्याला पलटून आपण तळून घ्यायचे चांगल्या प्रकारे. याप्रमाणे आपण तळून घ्यायचे सर्व. एकदम गॅस फुलवरती ठेवून आपण नाही तळायचे, थोडं दमानी होऊ द्यायचं गॅस झिरोवर करून. पण अगोदर ऑइल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं. आणि अलगद एक एकच सोडायचं, जेणेकरून ते एक कढाईमध्ये चिटकत नाही एकमेकांना.
या प्रकारे आपले सर्व जामून बनवून रेडी आहे आणि मी याला पाकामध्ये सोडलेलं आहे आता. आणि थोडा वेळ याला पाकामध्ये 10-15 मिनटामध्ये ते एकदम छान आपला पाक पिऊन घेतात आणि चांगले फुलून येतात मग जामून. माझी गुलाबजामुनची रेसिपी बनवून रेडी आहे आणि तुम्हाला कशी वाटली झटपट इन्स्टंट गुलाबजामुनची रेसिपी मला नक्की कळवा.